आहे समोर काय किती वापरायची काय म्हणतोय एवढं काय नाही करतो समोर आहे ना काय म्हणतोय तू काय बॅलन्स टाकायची का आपण काढलेले लोक टाकू का आपण सोड तिकडे घ्यायची लोक सोडत नसतात ना नाही सोडत लोकांना किती एक मिनिट तरी मग जागा नसते सायला का लिहितात स्नॅपचॅट वर पण टाइमगिरी काय टाकलं ब्लॅक डे এই তো মক্কেল লোক দেখিলে মোৰটো বেয়া হৈ যায় ন ভাইটি মক্কেল মানে একেবাৰে মক্কেল আছে তো বেয়া ते पण मला माहिती पण मला एक दोन माहिती মক্কেলটো মোৰ দেখিলে কাৰণে মোৰটো গম হৈ যায় फेसबुक काढून टाक नाही फेसबुक ठेवायचं फेसबुक नाही आता माहिती असं कर की मागून शिकलेच वाटतं एक तास मोबाईल असेल काय चेंज कर की नेव्हिगेशन मार चेंज कर ना बुकिंग वगैरे करायचं तो मोबाईल आणता पण पबजी खेळायला पार्टनर राखी यात नाही ती वेगळी तुला काय यांच्याकडे डबल ओरिजिनल बघू ना कशी खेळतो ओरिजिनल परिस्थिती कुठे महाराष्ट्र कोणता आहे पिक्चर अरे पिक्चर का काय पिक्चर कोणता झाला की साव तुम्हाला बोलायला होता जुने पिक्चर बघतो कोण अरे बघू दे ना तुम्ही नवीन बघू दे पिक्चर बघतोय ना तर कर की शेने तिथे बघते तर मग मागे जागी बाहेर मग डायरेक्ट पुढे घेतो ना कोणते व्हायचे ड्रिंक फुल भरलं म्हणजे काही अडचण बॅडेज घे ना मग इथं पोचते की म्हणजे काय कंपनी पेंटिंग करायला लागली काय रे काय म्हणते
ते काय माहिती का 5 वस्तू काय माहिती आणि असं काय माहिती गाडी लेट होती आज गाडी कॅन्सल लावलं पुढे कंपनी मधुरो बोल एवढा वेळ केला एवढं कामाचं बोल आणि तू कोणी बोल कामाचं बोल ना 14 मिनिट झाले आमच्या इथं पण लग्न होतं तुळशी चालूच का नाही आता राहू दे म्हणलं काय जेवण होतं जेवण नाही पुढले आणि ग्रुपला बातमी आली की पार तो लग्न मंगेश लग्न मला नाही म्हणलं कसं तरी वाटत आता ते लग्नाला जाऊ दे नाच तुम्हाला मागे मी आहे ना मी सांग करू नका ठरलेले फक्त आता डेट वगैरे ते काय ब्राह्मणा बोलवत नाही आपल्याला कसं आहे मग एक तर काम चाललेलं डेट कसं आहे त्यांचे काम चालत ते मुलीकडची काम चालले मेला होतो आम्ही तरी 58 किलो वजन नाही का किती असेल एनिमीज हेड एनिमीज हेड पर्यंत येतो वजन तुझे चल गाठी होणार असं बघायला असं नाही तू काटते पुढे भरलं पैसे जाणार तू उचलला भाई तुला कसं उचलल्यावर किती वजन मागे तू होय तू कान पडा अरे अड्या मी गोवा माझं कमी जास्त मला करायची 70 माझं पण 65 माझा भाव नाही नाही माझ्यापेक्षा जास्त 100% नाही रे माझा तुझ्यापेक्षा मला पण मोड अरे लय मोड हाल कास्टिंग आहे त्या दिवशी कशा मोडायची काय गण बाजार घेतले स्कोप लावतो काय हॅलो बसतो का आम्ही 19 वाजले त्यात किती 7 वाजले घाबरत नाही तू घाबरत मला त्याच विशेष वाटत किती वाजले 7 वाजून त्याला बरोबर काय आहे त्याचं कसं नाही रे आता माझं कसं काम होतं रे असं म्हणतोय कामच असं म्हणून आणि जावं असं कुठली तसं नाही रे आता तो एकटा चाललाय बाजूला सोड आल्या म्हणले मला मला काय आलं मी एकटा असं म्हणतोय रे आता कोणाच्या काम काय म्हणजे काय काम असलं तर जायला त्यात काही विषय काय रे शेटिंग बाहेर पहिले म्हणजे बरोबर पोरं सारखी थांबायची सायबर केली काय म्हणते सायबर डोंबळी डोंबळी सायबर
परदिवशी डेस्टाईलची लई मज्जा आली का आपण तिकडे डेस्टाईल 50 फोन लावले 50 फोन लावले 50 अच्छा मारलं माय आधीच मारला अजून पबजी खेळलो नाही म्हणतात पण खेळते त्याला म्हणायचं त्याला काय माहिती तुला कळलं ती मोक आहेस ना त्यांना काय ती मोक आहेस ना त्यांना काम नाही ना हो Enemies ahead.